डॅक्स शिकण्या अगोदर किंवा डॅक्सचा सिंटॅक्स एक्झाम्पल शिकण्या अगोदर आपल्याला थोडासा एम लँग्वेज म्हणजे काय आणि एम लँग्वेज आणि डॅक्स मध्ये काय फरक आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. आता एम लँग्वेज म्हणून एक लँग्वेज आहे जी आपल्याला बऱ्याच वेळा कोडिंग लिहायची गरज पडत नाही. जेव्हा आता आपण आतापर्यंत क्वेरी एडिटरमध्ये तुम्हाला माहिती असेल की आपण हे टेबल्स वगैरे कनेक्टेड केले आणि त्यानंतर एक लँग्वेज इथं मी तुम्हाला दाखवली होती की एक लँग्वेज असते जी जनरेट होते. आता इथं चेंज टाईपचा जो सोर्स आहे ना इथे हे कोड जनरेट झालेला आहे. हा ऑटोमॅटिक कोड जनरेट झालेला आहे. तर इथं बघू शकतात की आता ट्रान्सफॉर्म कॉलम टाइप्स हे एक फंक्शन आहे, टेबलचं फंक्शन आहे, जे इंटरनली आपण आपण तर स्वतः लिहिलेलं नाही, हे ऑटोमॅटिक झालेलं आहे. आता तसंच इथं प्रमोटेड हेडरचं पण असेल, इथे पण थोडंफार प्रमोटर हेडरचा इंटरनल कोड आहे. नंतर हा सोर्स. तर अशा पद्धतीने हे प्रत्येक टेबलचं झालेलं आहे. तुम्ही प्रत्येक याचं बघू शकता की असा काहीतरी कोड आहे जो ऑटोमॅटिक जनरेट झालेला आहे. आता हा जो कोड झाला जनरेट, तो कोड म्हणजे एम लँग्वेज. आणि हा कोड आपल्याला लिहायची गरज पडत नाही किंवा मॉडिफाय करायची गरज पडत नाही. खूप रेअरली म्हणजे आपल्याला काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट असेल तरच आपण हे मॉडिफाय करतो. परंतु हे करण्याची आपल्याला शक्यतो गरज पडत नाही. जेव्हा आपण रिअल टाईम प्रोजेक्टवर पण काम करतो, तेव्हा पण आपल्याला एवढं हे मॉडिफाय करण्याची गरज पडत नाही. जरी पडलं तरी त्यात काही एवढं अवघड नाही. थोडंफार याच्यात चेंजेस करता येतात. कारण की हे खूपच सिंपल फंक्शन्स असतात जे समजण्याजोगते असतात आणि याच्यात मॉडिफिकेशन करू शकतो. आता हे झालं बॅक एंडला. म्हणजे आता पहिली गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, की एम लँग्वेज हे बॅक एंडला लिहिलेलं असतं. म्हणजे हे क्वेरी एडिटरमध्ये. आता हे जे सर्व आहे ते क्वेरी एडिटरमध्ये. आणि मेन फरक डॅक्स आणि एम लँग्वेजचा जो आहे तो फ्रंट एंड आणि बॅक एंड. एम लँग्वेज हे बॅक एंडला ऑटोमॅटिक जनरेट होते किंवा आपण लिहू शकतो. परंतु डॅक्स आहे ते इकडे फ्रंट एंडला लिहिणार आपण. हे फ्रंट एंड जे आहे ते इथे लिहू शकतो आपण. जसं की मी आता इथे एक मेजर क्रिएट केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की इथे टोटल सेल्स क्वांटिटी म्हणून एक मेजर क्रिएट केलेला आहे. फॉर टेस्टिंग पर्पज याचं कसं लिहायचं वगैरे याचं आपण पुढे प्रॅक्टिकली बघणार आहोत की कसं क्रिएट करतो वगैरे. परंतु तुम्हाला समजण्यासाठी मी फक्त आता इथे एक सम फंक्शन यूज केलेलं आहे. जिथे की टोटल सेल्स ऑर्डर क्वांटिटी म्हणून ॲग्रीगेटेड व्हॅल्यू मी कॅल्क्युलेट केलेली आहे आणि तिला नाव दिलं आहे टोटल सेल्स क्वांटिटी. इथे बघू शकता तुम्ही आणि हे मेजर क्रिएट केलेलं आहे मी आणि ते मी इथे डिस्प्ले केलेलं आहे. तर हे झालं फ्रंट एंडला. म्हणजे हा जो कोड आहे तो आपण इथे लिहू शकतो आणि हे फक्त एक सिंपल फंक्शन आहे. याच्यात खूप अजून ॲडव्हान्स फंक्शन्स असतात आणि ते आपण पुढे बघणारच आहोत. परंतु मेन इथे फरक समजून सांगायची गोष्ट होती की एम लँग्वेज आणि डॅक्स. एम लँग्वेज हे बॅकएंडला असतं. पर एडिटरमध्ये आपण यूज करतो किंवा आपल्याला तिथे जनरेट होतात ते एम लँग्वेज कोड. परंतु डॅक्स जो आहे तो आपण स्वतःहून फ्रंट एंडला आपली जशी रिक्वायरमेंट असेल, बिझनेसची जशी रिक्वायरमेंट असेल, जशी कॅल्क्युलेशन आपल्याला पाहिजे तशी आपण हे इकडे लिहू शकतो, जे फ्रंट एंडला असतात. तर हा मेन बेसिक डिफरन्स आहे. याचे प्रॅक्टिकल आपण पुढे बघणार आहोत एक एक टॉपिक. परंतु हा एक फरक समजून घ्या की एम लँग्वेज बॅक एंडला असते, डॅक्स हे फ्रंट एंडला असतं.